या निवडणुकीच्या निमित्ताने आमचं महत्त्व महाविकास आघाडीला कळलं. मग याच्या आधी भेटच देत नव्हते, आता वारंवार भेटी द्यायला लागले. याच्या आधी निधीच देत नव्हते, याच्या आधी प्रश्न सोडत नव्हते. पण निवडणूक लागली म्हटल्यानंतर मात्र आमचा भाव वाढला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सुद्धा एका अर्थाने महाविकास आघाडीमध्ये खतखत किती आहे, असंतोष किती आहे, अपमान झाल्यामुळे कधीतरी उट्ट काढू असं म्हणण्याची भावना किती आहे हे टेस्ट करायला वाव मिळाला. आणि त्यामुळे राज्यसभेला 123 आमदारांनी भाजपला मतदान केलं. भाजपची संख्या ही 112 आहे, 106 अधिक 6. आणि विधान परिषदेला कमाल झाली की एकूण 133 जणांनी मतदान केलं आणि एक मत बाद झालं. अशा 134 जणांनी मतदान केलं तर 112च्या अगेन्स्ट 134 ही खूप मोठी संख्या आहे. अनेकांनी असं म्हटलं की आता 134ला आणि 144 मध्ये 10चाच फरक आहे. या दोन गोष्टीचा काही संबंध नसतो. वारंवार आम्ही म्हणतो की तुम्ही सिक्रेट बॅलेटवर जा, मग तुम्ही तुमचं कोण आणि आमचं कोण कळेल. पण यातून घाबरून गेले 2.5 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली नाही, हिंमतच नाही, धाडसच नाही. आणि मग कायदा बदलला गेला की हात वर करून. आणि वाय हात वर करून? आताही एका दिवशी तुम्ही 2-2 हॉटेलं बदलता. रात्री 12-1 वाजता तुम्हाला न्यूज मिळते की इथे गडबड होईल, मग 12-1 वाजता आमदारांना उठवता, अंगावरच्या कपड्याशी गाडीत भरता. म्हणजे तुम्ही सरकारमध्ये असून काय उपयोग आहे? तुम्हाला तुमच्या आमदारांवर विश्वास नाही, तुमच्या आमदारांबद्दल भीती वाटते की यांना कोणतरी भेटेल, सांगेल. आणि त्यामुळे एका अर्थाने भारतीय जनता पार्टीला स्वतःची ताकद दाखवण्याची एक चांगली संधी मिळाली. पण त्या दोन्हीचा, सरकार बनण्याचा आणि त्या निवडण्याचा काही संबंध नाही. या सगळ्याचं नेतृत्व नेहमीच देवेंद्रजी करतात, पण ह्या वेळेला त्यांचं नेतृत्व काय आहे, त्यांची हुशारी काय आहे, त्यांचा लोकांशी संवाद काय आहे, त्यांचा लोकांशी संपर्क काय आहे, हे ह्या निमित्ताने सिद्ध झालं. आणि त्यामुळे देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचंही महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांच्या वतीने की जे पहाटे 4-4 पर्यंत निकाल बघायला आपला TV ऑन करून बसले होते, केवढी उत्सुकता, भाजप विजयी होण्यासाठीची केवढी हुरूर, त्या सगळ्यांच्या वतीने मी माननीय देवेंद्रजींचे मनापासून अभिनंदन करतो. एकनाथ शिंदे यांचे ट्विट आलेलं आहे की आम्ही बाळासाहेबांचे हिंदुत्वादी विचार मांडणारे आहोत, सत्तेसाठी प्रार्थना करणारे आम्ही नाही आहेत. हा नेमका कुणाला इशारा म्हणायचा? आता असं आहे की त्यांना काय म्हणायचं आहे यात एवढंच मी म्हणेल की समजने वाले को इशारा काफी आहे. नाही, माहीत नाही. मी मगाशी सुद्धा प्रेसला हे म्हटलं की आता कुठलंही मत व्यक्त करणं हे थोडं टू अर्ली होईल आणि याच्यामुळे वेट अँड वॉच अशी स्थिती भारतीय जनता पार्टीची आहे. अचानकच काल संध्याकाळी हा मेसेज आला की असे काही जण नॉट रिचेबल आहेत आणि त्याच्यातून हळूहळू विषय पुढे चाललेला आहे. हे 2.5 वर्षापूर्वी ज्या वेळेला हे एका अर्थाने अनसायंटिफिक, अशास्त्रीय सरकार निर्माण झालं, तत्वाशी तडजोड करून आणि एका अर्थाने विश्वासघात करून, तेव्हाच तो जो पहिला कॅम्प होता महिन्याभराचा, त्या कॅम्पमध्येच अनेक आमदारांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर जायचं असेल तर आम्हाला तुमच्यावर राहायचं नाही असंच म्हटलं होतं. पण नेतृत्वाचं एक स्किल मानलं पाहिजे आणि एक नशीब पण मानलं पाहिजे. स्किल असं आहे की ते लोकांना उद्याचा वायदा करण्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आणि मग त्याने आमदारांना उद्याचा वायदा दिला की मला अल्टिमेटली BJPवरच जायचं आहे, मला हिंदुत्व सोडायचं नाही आहे, पण ही काही काळापुरती ॲडजस्टमेंट आहे. हा भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्याचा प्रयत्न आहे असं सांगून सत्तेमध्ये सहभागी व्हायला लावणं हे फार दिवस टिकत नाही. आणि त्यामुळे लोक रोजच विचारत राहिले की आपण कधी बाहेर पडणार आहोत, आपण कधी नॅचरल अलायन्स करणार आहोत. ज्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसला शिव्या देणारे, त्यांच्यावर टीका करणारे अनेक भाषणांचे संदर्भ आहेत, बाळासाहेब ठाकरेंनी दिलेल्या केलेली टीका,
त्या पार्श्वभूमीवर लोकांना हे एम्ब्रेसिंग होतं. आमदार खासदार त्यांना वारंवार सांगत होते की आम्ही नेक्स्ट विधानसभा लोकसभा विदाऊट BJP लढू शकणार नाही, विदाऊट हिंदुत्व लढू शकणार नाही. असं असताना सुद्धा वेळकाढूपणा हे ह्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसऱ्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं म्हणणं सोडायचं नाही. आणि त्याच्यातून जी वाताहत झाली ती झाली, आणि त्या वाताहतीबद्दल आम्हाला काही म्हणण्याचे कारण नाही, आम्हाला काही सोयसुद्धा की नाही. परंतु राज्यसभा निवडणुकीच्या वेळेला, विधान परिषद निवडणुकीच्या वेळेला हेच लक्षात आलं की काही केल्यावर फ्लेक्झिबिलिटी ठेवायची नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की फ्रॉम द डे वन अनेक आमदारांच्या मनामध्ये ही खतखत होती की हे आम्ही हिंदुत्व सोडून नाही राहू शकतो. समीर मग पहिला समीर विधान परिषद आणि राज्यसभेच्या वेळेस तुम्ही असाल फडणवीसजी असते त्यांनी वारंवार व्यक्त केले की आमची रणनीती होती, रणनीतीचा विजय झाला. तर आता सरकार ज्या पद्धतीने असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि